नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग 10 संपूर्ण संस्कृत या पाठ्यपुस्तकातील तृतीय पाठ सुक्तिसुधा या पाठाला अभ्यासणार आहोत। आपण पूर्वीच्या पाठामध्ये श्लोकांचं उच्चारण शिकलो होतो। या पाठामध्ये आपल्याला श्लोकांचं अन्वय, शब्दार्थ आणि सरळ अर्थ अभ्यासायचा आहे। पहिला शार्दूल विक्रीडितम हा वृत्त आहे। या वृत्तामध्ये एक श्लोक आहे, विद्या नाम नरस्य रूपमधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम, विद्या भोग करी यश सुख करी, विद्या गुरुनाम गुरु, विद्या बंधुजनु विदेश गमने, विद्या परम दैवतम, विद्या राजसु पूजते न तु धनम विद्या विहीन पशु। याचा अन्वय असा आहे, विद्या नाम नरस्य अधिकम रूपम, विद्या म्हणजे ज्ञान हे माणसाचं अधिक रूप आहे, एक अलंकार आहे। प्रच्छन्न गुप्तम धनम आणि हे लपलेलं गुप्त असं धन आहे। विद्या भोग करी यश सुख करी, विद्येमुळे आपल्याला भोग करता येतात, यश प्राप्त करता येतं आणि सुखाची प्राप्ती होते। विद्या ही गुरूंची सुद्धा गुरु आहे। विदेश गमने विद्या बंधुजन, देशाटन करत असताना परदेशात जात असताना विद्या ही आपल्या बंधुभावाप्रमाणे आपलं मार्गदर्शन करणारी आहे। विद्या परम दैवतम आणि हे या पृथ्वीतलावरचं परम दैवत आहे, महान दैवत आहे। विद्या राजसु पूजते न तू धन, राजाद्वारा विद्या पूजली जाते किंवा राजे महाराजे सम्राट वर्तमान काळामध्ये खासदार आमदार मंत्री प्रधानमंत्री या लोकांद्वारे विद्वानांनाच पूजले जातं, विद्वान व्यक्तीचीच पूजा केली जाते, नक्की धनवानाची। आणि म्हणून म्हणलं जातं की विद्या विहीन पशु, जर विद्या नसेल तर मनुष्य हा पशुप्रमाणेच आहे। दुसऱ्या श्लोकाचा अन्वर्थ बघूया। दुसरा श्लोक आहे वसंत तिलक वृत्तामध्ये, निंदंतु नीतिनिपुणा यदिवा स्तुवंतु, लक्ष्मी ही समाविशतु गच्छतु वा यथेष्टम, अद्यैव वा मरणमस्तु युगांतरी वा न्यायात पतः प्रविचलंती पदम न धीरहा। हा नीतिशतकातला श्लोक आहे। याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघूया। धीर याच्यामध्ये, धीर म्हणजेच कोण तर मोठी माणसं किंवा उत्तम प्रतीची माणसं, किती न्याय मार्गापासून जरा देखील इकडे तिकडे सरकत नाहीत, न्यायाला धरून चालतात आणि त्यांच्यासाठी कोणतीही किंमत द्यायला तयार झाला असला तरी ते त्या किमतीला, त्या लोकनिंदेला, त्या दारिद्र्याला, कुठल्याही गोष्टीला ते घालून जात नाहीत, लोकांच्या स्तुतीने ते हुरळून जात नाहीत किंवा लोकांनी अपमान केला तर दुःखही मानत नाहीत, ते न्याय मार्गाला कधीही न सोडणारे असे निरपेक्षपणे आत्मविश्वासाने वाटचाल करीत असतात। न्याय मार्गावरून चालताना कोणतीही संकटे जरी आली तरी ते त्याला सहजपणे सामोरे जातात, असं या श्लोकामध्ये आपल्याला कवीने सांगितलेलं आहे। निंदंतु नीतिनिपुणा यदि वा स्तुवंतु, लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम, अद्यैव वा मरणमस्तु युगांतरी वा, आज जरी मरण झालं किंवा कालांतराने जरी मरण आलं तरी ते न्यायापासून परावृत्त होत नाही। आज आपण बघतो की सेवा क्षेत्रामध्ये भरपूर लोक असे आहेत, त्यांच्या सेवेचा लाभ त्यांना गव्हर्नमेंट सरकार देतच, तरीसुद्धा एक सही करण्यासाठी, अप्रूव्हल देण्यासाठी, मान्यता देण्यासाठी आपल्या न्यायवृत्तीला ते गहाण ठेवतात, पैसे मागतात, त्याला आपण भ्रष्टाचार म्हणतो, आणि त्या आपापाच्या मार्गाने कर्म करत राहतात। अशा लोकांना उद्देशून हा श्लोक आहे। पुढचा श्लोक आहे, आत्मनोमुख दोषेन बंधन्ते सुखसारिका, बकासत्रण बंधन्ते मौनम सर्वार्थ साधनम। आपल्या मुखदोषामुळे पोपट आणि मैना, ज्याला आपण मैना पोपट आपल्या भागामध्ये मिठ्ठू म्हणतात, ते बंधनात सापडतात, बंधनात पडतात। पोपट हा गोड बोलतो म्हणून लोक त्याला पिंजऱ्यात ठेवतात, पिंजरा जरी सोन्याचा असला तरीसुद्धा ते बंदीचं जीवन कुठल्याही व्यक्तीला परवडणार नाही, कुठल्याही प्राण्याला पक्षाला। चांगले बोलतात म्हणून त्यांना लोक पिंजऱ्यात कोंडतात। या उलट बघा, बगळे मात्र कधीच
काहीच बोलत नाहीत, कारण ते मौन धारण करून असतात आणि म्हणून त्यांना कधीच कोणत्याही बंधनात अडकवल्या जात नाही। हा एक फायदेशीर सल्ला कवी आपल्याला इथे सांगतात। या जगामध्ये बडबड करणारे लोक, मिठू मिठू बोलणारे, गोड बोलणारे लोक हमेशा संकटात अडकतात, मात्र मौन धारण करणारे संतवृत्तीचे कवी, ज्ञानी, ज्ञानी, धनी, पंडित योग्य त्यावेळी योग्य तेवढंच बोलतात, असं कवी आपल्याला या श्लोकामध्ये सांगतात। सुख आणि सारिका, पोपट मैना या दोघांच्या उदाहरणावरून इथे आपल्याला कल्पना करायची की बडबोले माणसं, बडबड करणाऱ्या लोकांना हमेशा संकटांना सामोरे जावं लागतं। बघा पुढचा श्लोक आहे शिखरणी छंदामध्ये, वृत्तामध्ये। रथस्येकं चक्रम भुजग यमिता सप्त तुरगा निरालंब मार्ग शरण विकल सारथीरपी रवीर याते वांतं प्रतिदिनमपारस्य नमसः क्रियासिद्धी सत्वी भवती महताम न उपकरणे। रथाला एक चाक, सर्पाच्या लगामाने आवरून धरलेले सात घोडे, मार्ग अधान तरी सारथी देखील, पांगळा तरी देखील, सूर्य दररोज अनंत अशा आकाशाच्या शेवटापर्यंत जातो, पोचतो, दररोज त्याला मार्गक्रमण करत राहावं लागतं। मोठ्या माणसांची कार्यसिद्धी सुद्धा त्याचप्रमाणे असते, त्यांच्या कर्तृत्वावर अवलंबून असते, त्यांच्या हाताशी आलेल्या कुठल्या साधनावर नसते, तर त्यांची क्रियाशक्ती, त्यांची इच्छाशक्ती, आणि कुठलेही संकट आले तरी त्या संकटांना मात करून, त्या संकटावर मात करून ते पुढे जातात आणि आपले क्रियासिद्धी किंवा कार्यकर्तृत्व हे सिद्ध करून दाखवतात, असं या श्लोकामध्ये आपल्याला सूर्याच्या रथाची उपमा देऊन सांगितलेलं आहे। रथस्य एकम म्हणजेच रथाला एकच चाक आहे, सर्पाच्या लगामाने आवरून धरलेले सात घोडे आहेत, मार्ग कसा आहे अधान तरी, आकाशात सारथीसुद्धा पांगळा। काही लोक असतात की घरामध्ये कौटुंबिक परिस्थिती चांगली नाही, आर्थिक परिस्थिती चांगली नाही, तरीसुद्धा अथक मेहनत करतात, प्रयत्न करतात आणि आपलं इच्छित ध्येय साध्य प्राप्त करण्यास रात्रंदिवस अहोरात्र कष्ट करत त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा ध्यास त्यांच्या मनामध्ये असतो आणि नक्कीच त्या ध्यासामुळे, त्या इच्छाशक्तीमुळे ते ध्येयापर्यंत पोहोचतात। शिखरावर पोहोचण्यासाठी हजारो लोक प्रयत्न करतात, पण शिखरावर शेवटच्या टोकावर मात्र फार क्वचित आणि दुर्मिळच लोक पोहोचतात। शिखरावर पोहोचल्यावर मात्र त्याच्याकडे हजारो लोकांच्या नजरा असतात आणि तो संपूर्ण जगाकडे पाहत असतो, म्हणून शिखरावर पोहोचण्याचा प्रयत्न आपण सदैव करत राहिलं पाहिजे। पुढचा श्लोक, अल्पानामपि वस्तूनां संहती काय साधिका तृणेर गुणत्वमापन्नेर बंधनते मत्समदिनः। याच्यामध्ये विशेष महत्त्वाच्या नसलेल्या वस्तू देखील एकही कार्य साधून देणारी ठरते। गवताच्या काड्यांची दोरी वळल्यावर त्याच्या साह्याने माजलेले हत्ती देखील बांधले जाऊ शकतात, म्हणजे आपल्या अवतीभोवती एखाद्या व्यक्तीला आपण तुच्छ म्हणतो, कमजोर म्हणतो की हा व्यक्ती काय मला मदत करणार, या व्यक्तीकडून काय मला सहकार्य मिळणार, या व्यक्तीकडून मला काय अपेक्षा आहे, काहीच नाही। मात्र असं नसतं, वास्तविक पाहता कोण व्यक्ती कुठे कव्हा कुठल्या प्रसंगी आपल्या कामी पडेल हे मात्र विधात्यालाच माहीत असतं। कधीही कुठल्याही व्यक्तीला लहान असो मोठी असो, उच्च नीच मानू नाही, उच्चवर्गीय नीचवर्गीय हा खालच्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, संप्रदायाचा असा विचार न करता त्या व्यक्तीकडून योग्य वेळी आपल्याला सहकार्य होतच असतं। गवताच्या काड्या ह्या बारीक असल्या, तुटणाऱ्या असल्या, कमजोर असल्या, तरी पण त्यापासून जेव्हा एक दोरी वळवली जाते तेव्हा माजलेला सुद्धा हत्ती काबीज केला जातो, त्याला बंधनात पाडल्या जातो, त्याला वठणीवर आणल्या जातो। अशी ताकद जेव्हा ते एकत्रित येतात तेव्हा त्याच्यामध्ये निर्माण होते, म्हणून कुठल्याही व्यक्तीला कधीही कमजोर मानू नये। अल्पानामपि वस्तूनां, वस्तू एखादी छोटी असली, कमी असली, कमजोर असली तरी तिला कमजोर मानू नये, आपल्या कार्यसिद्धीसाठी त्याचा नक्कीच फायदा होतो, असं कवी या श्लोकामध्ये सांगतात। एक श्लोक आहे सेकंड लास्ट मालिनी वृत्तामध्ये,
प्रथम वयसी पितं तोयमल्पं स्मरन्तः शिरसि नीतभारा नारिकीला नरानां ददति जलमनल्पा स्वादमाजीवितान्तं नहि कृतमुपकारं साधवो विस्मरन्ति। बघा, प्रथम वयसी सुरुवातीच्या काळामध्ये वयाच्या, प्रथम वयसी पितं अल्पं तोयम लहानपणी पिलेलं थोडंसं पाणी, शिरसी निहित भार हा डोक्यावरती भार, पुढे नारिकेला आजीवितांतम नराणाम जनअल्पा स्वादम जलम ददती साधव कृतम उपकारम नही विस्मरंती। लहानपणी प्यालेल्या पाण्याची आठवण देव ठेवणारे नारळाचे वृक्ष, जेव्हा नारळाचं झाड छोटं असतं, लहान असतं, रोपटं असतं, तेव्हा ते त्याच्या मालकाद्वारे किंवा त्या माळ्याद्वारे लावल्या जातं, तो लहानपणी त्याला पाणी घालतो, त्याचं भरणपोषण करतो, खत पाणी योग्य वेळी पाऊस ऊन वारा हिवाळा यापासून संरक्षण करतो, जनावरापासून संरक्षण करतो। या लहानपणी पिलेल्या पाण्याचे उपकार म्हणून नारळ मोठं झाल्यावर भरपूर असे पाण्यायुक्त नारळ देतो। नारळाचे वृक्ष डोक्यावर भार घेऊन आपल्या जीवनाच्या शेवटापर्यंत माणसांना खूप गोड पाणी देतात। खरोखर सज्जन त्यांच्यावर केलेला उपकार कधीच कधीही विसरत नाहीत। आता इथे नारळाची उपमा ही सज्जन व्यक्तीला दिलेली आहे की काही लोक लहानपणी उपकार केला असता त्यांच्याकडे सत्ता पैसा संपत्ती धनसंपत्ती ऐश्वर्य आलं असता ते त्यांच्यावर झालेल्या उपकारांना कधीच विसरत नाहीत, कधीच त्याच्याहून ते माजत नाहीत किंवा माझ्यावर कोणी उपकार केलेच नाही असं कधी मानत नाही, तर त्यांच्यावर केलेले उपकार ते सदैव स्मरणात ठेवतात आणि योग्य वेळी त्या उपकारांची परतफेड करण्याचा सदैव ते प्रयत्न करत असतात। प्रथम वयसी पितं तोयमल्पं स्मरन्तः शिरसि नीत भारा नारिकेला नराणां ददति जन्म मनल्पा स्वादमाजीवितांतं नहि कृतोपकारं साधवो विस्मरन्ति। साधवो म्हणजे सज्जन, साधू संन्यासी ज्ञानी ध्यानी पंडित विद्वान अशा व्यक्तींची आपण इथे कल्पना करायची। हे विक्रमचरितातून घेतलेलं आहे, विक्रमोर्वंशीय या ग्रंथातून या साहित्यातून याला घेतलेलं आहे, मायलणी वृत्तामधला हा श्लोक आहे। आणि या शेवटचा श्लोक अनुष्टुप छंदामध्ये घटम भिंद्यात पटम छिंद्यात कुर्या दरास भरोहनम येन केन प्रकारेण प्रसिद्ध पुरुषो भवित। काही लोकांची वृत्ती असते, काही करा, लोकांचे डोके फोडा, लोकांना फसवा, लोकांना माराधाड करा, त्यांच्यावरती लांछनं लादा, पण आपल्या प्रसिद्धीला मात्र कुठलीही अडचण येऊ देऊ नका। माणसाचे मडके फोडावे, माणसाने मडके फोडावे, कपडा फाडावा, गाढवावर बसावे, कोणत्या ना कोणत्या प्रकारे माणसाने प्रसिद्ध व्हावे असा काही हेतू लोकांचा असतो। हे आपल्याला सहसा आजकाल राजकारणी लोकांमध्ये दिसतं, कर्तृत्वहीन क्रियाहीन। तरीसुद्धा समाजामध्ये शेतकरी नेते, शेतकरी पुत्र, गरिबांचा नेता, दलितांचा कैवारी अशा विविधांनी त्यांना आपण नवाजतो, मात्र ते खरंच वास्तवात गरिबांचे नसतातच। त्यांचा स्वार्थीपणा ते त्यावेळेस लपवतात आणि योग्य वेळ आली की आपल्या स्वार्थापोटी संपूर्ण जनतेचा सुद्धा ते त्याग करतात, संपूर्ण जनतेवर सुद्धा अत्याचार करण्यास मागेपुढे पाहत नाही, करप्शन भ्रष्टाचार करतात। अशा लोकांपासून आपण सदैव सावध राहिलं पाहिजे। अशा लोकांसाठी हा एक हास्योक्ती अलंकार अनुष्टुप छंदामध्ये दिलेला श्लोक आहे। अशा प्रकारे आपण सुक्तीसुद्धा या पाठाचा अन्वयी शब्दार्थ सरळ अर्थ बघितला। पूर्वीच्या पाठामध्ये आपण याच्यात उच्चारण बघितलं होतं आणि आता या श्लोकांचं उच्चारणानंतर आपण आता त्याचा अर्थ अन्वय चांगल्या प्रकारे समजून घेतला, तुम्हाला समजला असेल अशी आशा बाळगतो आणि थांबतो। धन्यवाद।